वेलकम टू मॉम्स इझी कुकिंग. आज आपण बनवणार आहोत पालक चिकन. पालक चिकन खूप हेल्दी असते आणि चवीला देखील खूप छान लागते. 400 ग्रॅम चिकनमध्ये 1 मोठा चमचा लाल तिखट, 1 छोटा चमचा काळी मिरी पावडर, 1 लिंबाचा रस घालून मॅरिनेट करायला ठेवा. एका कढईत 1 चमचा तूप घालून त्यात 4 ते 5 पाकळ्या चिरलेला लसूण, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालून परता. 1 लहान जुडी स्वच्छ धुवून निथळून घेतलेला पालक घालून शिजवून घ्या. 10 ते 15 काजू घाला. मिश्रण थंड करून मिक्सरमध्ये वाटून घ्या. एका कढईत 2 चमचे तूप घ्या. त्यात 5 ते 6 हिरव्या वेलच्या, 4-5 लवंगा, 2 तजीचे तुकडे, 1 चमचा जिरे घाला व तडतडू द्या. 1 मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा परतून घ्या. 1 चमचा मीठ व 1 चमचा लसूण आल्याची पेस्ट टाका. 1 बारीक चिरलेला टोमॅटो घालून शिजवून घ्या. मॅरिनेट केलेले चिकन घाला, परता व अर्धा ग्लास पाणी घालून चिकन पूर्णपणे शिजू द्या. चिकन शिजल्यानंतर त्यात तयार केलेली पालकाची पेस्ट घाला. मंद आचेवर 10 मिनिटे शिजवा. तयार आहे हेल्दी व चविष्ट पालक चिकन. एन्जॉय करा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.